सोलापुरात आजपासून निर्बंध शिथिल करण्यात येत आहेत। जिल्ह्यातील घटती कोरोना रुग्णसंख्या लक्षात घेता निर्बंध शिथिल करण्यात आलेले आहेत। मोहोळ, बार्शी, अक्कलकोट, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यांमध्ये दुकानं, हॉटेल्स रात्री 10 पर्यंत खुली राहणार आहेत। दरम्यान इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी। कोरोना व्हायरसचा वाढता प्रादुर्भाव सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील काही भागांमध्ये कमी झाला असल्या कारणानं आजपासून सोलापूर शहर आणि बाकीच्या 6 तालुक्यातील जी कडक निर्बंध होती ती शिथिल करण्यात आलेली आहेत। सोलापूर शहरासह तालुक्यामधील जी बार्शी असेल, अक्कलकोट असेल, मोहोळ असेल, मंगळवेढा असेल, उत्तर सोलापूर असेल किंवा दक्षिण सोलापूर असेल, या तालुक्यांमधील जे निर्बंध आहेत ते आता कमी करण्यात आलेले आहेत आणि याचे आदेश जे आहेत ते जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर यांनी काल रात्री उशिरा हे आदेश काढलेले आहेत। यामुळं आता सोलापूर शहर आणि बाकीचे जे 6 तालुके आहेत या ठिकाणची जी दुकानं असतील, रेस्टॉरंट्स असतील, मॉल्स असतील, ही सगळे जे आहेत रात्री 10 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास आता मुभा असणार आहे। त्याचबरोबर ज्या मॉल्स आहेत त्या मॉल्समध्ये जाण्यासाठी नागरिकांनी लसींचे 2 डोस घेणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि त्याचं प्रमाणपत्र त्यांच्याकडे असल्याशिवाय त्यांना मध्ये प्रवेश दिला जाणार नाही आहे। आपण सोलापूरचा पॉझिटिव्हिटी रेट जर बघितला तर तो 1% कमी असल्या कारणानं आता जी सगळी आस्थापनं आहेत ती सुरू होणार आहेत आणि त्यामुळं आज स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून व्यापाऱ्यांमध्ये सुद्धा आनंदाचं, त्याचबरोबर नागरिकांमध्ये सुद्धा स्वातंत्र्य दिन, त्याचबरोबर निर्बंध शिथिल होत असल्या कारणानं आनंदाचं वातावरण असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे।